शेळी पालन। शेळ्यांच्या संख्येमध्ये भारताचा जगात पहिला क्रमांक लागतो। शेळ्यांना भारतामध्ये गरिबांची गाय असं म्हटलं जातं। शेळीच्या मांसाला देशासह परदेशातही मोठी मागणी आहे। शेळीपासून मांस, दूध आणि लेंडी खत यासारखे घटक मिळतात। लहानातला लहान शेतकरी सुद्धा हे शेळी पालन करू शकतो। यशस्वीरित्या शेळी पालन करायचं असेल तर त्याबाबत संपूर्ण माहिती असणं आवश्यक आहे। चला तर मग शेळी पालन याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया। शेळी पालनाकरता महत्त्वाच्या दोन गोष्टी म्हणजे शेळीला पोटभर खायला मिळालं पाहिजे आणि तिच्या आरोग्याची काळजी घेण्यात आली पाहिजे। खाद्यामध्ये हिरवा चारा, वाळलेला चारा, खुराक यांचा समावेश करावा। भारतामध्ये जमनापारी, उस्मानाबादी, बोर, संगमनेरी, बेरारी आणि कोकण कन्याळ यासारख्या विविध 22 जाती आहेत। काही मांसासाठी योग्य आहेत तर काही दुधासाठी उत्तम आहेत। आपण आपल्या भागातल्या शेळ्यांचं बारकाईनं निरीक्षण केल्यास आपल्या असं लक्षात येईल की यापूर्वी केलेल्या विविध जातींच्या मिश्रणातून 40-80% या विविध जातींच्या मिश्रणातून तयार झालेल्या आहेत। त्यामुळे शेळ्यांची निवड करताना जातींपेक्षा शेळ्यांच्या गुणवत्तेला जास्त महत्त्व देण्यात यावं। म्हणजे आपल्याला संगमनेरी जात पाळायची असेल तर आपल्या भागातील शेळ्यांमधूनच 2-3 करडे देणारी, वर्षातून 3 वित्त देणारी, दुधाचं प्रमाण 1.5-2 लिटर पेक्षा जास्त असणारी शेळी निवडावी। मात्र पैदाशीसाठी जातीवंत बोकड योग्य ठिकाणाहून व्यवस्थित पाहणी करून आणावा, जेणेकरून हळूहळू आपल्याकडे जातीवंत शेळ्यांचा कळप तयार होईल। महाराष्ट्रामध्ये संगमनेरी आणि उस्मानाबादी शेळीच्या मांसाला जास्त मागणी आहे। उस्मानाबादी शेळी ही कोणत्याही भागात कोणत्याही परिस्थितीत तग धरणारी काटक जात आहे। जुळी पिल्लं देण्याचं प्रमाण सर्वात जास्त असून दूध देण्याचं प्रमाण सुद्धा जास्त आहे। उस्मानाबादी शेळी ही 12-14 महिन्यात 2 वेत देते। शेळ्यांची निवड करताना स्थानिक जातींची निवड करावी। स्थानिक जाती ह्या प्रतिकूल परिस्थितीत जगण्यासाठी सक्षम असतात। शेळी हा प्राणी निसर्गानं मानवाला दिलेलं एक असं संयंत्र आहे की यांच्याद्वारे कुठलंही जनावर खात नसलेला चारा, शेतीतील दुय्यम पदार्थ, झाडपाला यांचं रूपांतर आपल्याला उपयुक्त असणाऱ्या दूध, मांस, कातडी आणि लोकर यामध्ये शेळी करते। त्याचबरोबर सुबावळीमधील मायमोसिन सारखा घटक शेळी सहज पचवू शकते। मात्र शेळीच्या या बलस्थानाकडे दुर्लक्ष करून बरेच नवीन शेळी पालक शेळ्यांसाठी विशिष्ट चारा, पशुखाद्य यांचा वापर करीत आहेत। या चुकीच्या आहार व्यवस्थापनामुळे शेळ्यांचा आहारावरला खर्च वाढतोच आहे। शेळ्यांच्या आहारात जास्तीत जास्त प्रमाणात झाड पाल्याचा वापर करावा। निसर्गानं शेळ्या आणि मेंढ्या या प्राण्यांची निर्मिती विना विहार विना आहार या तत्वानं केली आहे। या प्राण्यांना कुठल्याही विशिष्ट प्रकारच्या गोठ्याची आवश्यकता नसते। मात्र अति ऊन, वारा, पाऊस, हिंस्त्र श्वापद यापासून संरक्षण करण्यासाठी कमीत कमी खर्चात उपलब्ध साधन सामग्रीचा वापर करून शेळ्यांसाठी सुयोग्य गोठा बनवावा। गोठा बांधताना त्याची लांबी पूर्व पश्चिम ठेवावी। छत इंग्रजी ए आकाराचं बांधावं। छताची उंची मध्यभागी 10-15 फूट आणि कडेला 6-8 फूट अशी ठेवावी। गोठ्यातली जमीन शक्यतो मुरुमाची असणं चांगलं। सिमेंट कोब्याचा वापर करू नये। त्याऐवजी गोठ्यात विटा अंथराव्यात। गोठ्याच्या व्यवस्थापनात प्रामुख्यानं मलमूत्राचा नीट निचरा होण्याची काळजी घ्यावी। गोठा कोरडा राहण्यासाठी चुन्याच्या भुकटीचा वापर करावा।
गोठा दररोज झाडून घ्यावा, तसंच गोठ्यातील खाच खळगे वेळच्या वेळी भरून काढावे. गोचीळ, पिसवा यांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी महिन्यातून 1 ते 2 वेळा गरजेनुसार गोठा स्वच्छ करून गोचीड आणि पिसवांचं नियंत्रण करा. योग्य वेळी लसीकरण करणं हेही आवश्यक आहे. शेळ्यांमधील लसीकरणाचे पुस्तकी तक्ते न वापरता पशुवैद्यकांच्या सल्ल्यानं आंत्रविषार आणि पीपीआर या 2 जंतनिर्मूलन लसींचा वापर करावा. तोही वर्षातून 3 ते 4 वेळेला करावा. दरवेळी वेगवेगळ्या जंतुनाशकांचा वापर करून पशुवैद्यकांच्या सल्ल्यानं हे करावं. केळीचा धंदा करत होतो, केळी लावत होतो आणि कापूस सोयाबीन हे घेत होतो आणि याच्यामुळं आम्हाला काही याच्यामध्ये सोयाबीनमध्ये काही फायदे मिळत नव्हते. म्हणून मी एक जोडधंदा म्हणून शेळी पालन केली. 7 शेळी आणली म्हणजे आम्ही आणली 7,000 रुपये आपण. आता माझ्याकडे 200 शेळी. खूप बरेचसे फायदे होते. माझ्या शेतीला एकदम रासायनिक खताची गरजच नाही जास्त. रासायनिक प्रशिक्षणाला आल्याच्या नंतर त्याने माहिती सांगली की आपण काय करायचं, कुट्टी कशी करायची. नंतर मला त्याने गोठा बांधायची दिशा सांगली की पूर्व, पश्चिम आणि उत्तर, दक्षिण असे गोठा बांधायचं सांगितलं. मूत्रासाठी औद्ध बांधलेलं आहे आणि तो मूत्रामुळं खूप फायदा. लसीकरण आणि डिवारमेंट करावं म्हणून सांगितलं. डिवारमेंट करायलाच मला इन्शुरन्ससाठी सुद्धा मदत केलेली. यशस्वी शेळीपालनाचं महत्वाचं सूत्र म्हणजे शेळ्यांचं विक्री व्यवस्थापन. आपल्याकडे जन्माला येणाऱ्या करडांपैकी विक्री करण्यासाठी पूर्व नियोजन करावं आणि आपला शेळीपालन व्यवसाय यशस्वी करावा. या विषयासंदर्भात अधिक माहिती आपण तज्ञांकडून जाणून घेऊया. शेतीपूरक व्यवसाय करताना जर आपण शेळीपालन हा विचार केला तर तो कमी खर्चामध्ये, कमी जागेमध्ये, कमी चाऱ्यामध्ये आपल्याला हा व्यवसाय सुरू करता येतो. शेळीपालनामध्ये खर्च कमी असल्यामुळे तो शेतकरी, सर्वसामान्य शेतकरी तो व्यवसाय निवड करू शकतो. चाऱ्याच्या बद्दल जर विचार केला तर ज्यावेळेस आपण शेळीपालन सुरू करायचं असेल त्याच्या अगोदरच आपण चारा लागवड ही जवळपास 1.5 ते 2 महिने अगोदर केली पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये चाऱ्याचा प्रश्न आपल्याला येणार नाही. त्यासोबतच लेंडी खत हा एक त्यातला प्रमुख घटक आहे जो की आपल्या शेतीसाठी खूप फायद्याचा ठरू शकतो. वार्षिक जर आपण लेंडी खताचा विचार केला तर त्या माध्यमातून शेतकऱ्याची त्या लेंडी खताच्या माध्यमातून बऱ्याच प्रमाणामध्ये बचत होऊ शकते. आणि त्यानंतर महत्वाचा घटक आहे की विमा, की नैसर्गिक आपत्ती असेल किंवा अपघात असेल जर अशा पद्धतीमध्ये जर काही नुकसान झालं तर हे खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांनी जर शासनाच्या वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण योजनेमधून 10 शेळ्या 1 बोकड, 20 शेळ्या 1 बोकड, 40 शेळ्या 2 बोकड या जर योजनेचा फायदा घेतला तर त्या माध्यमातून कमी भांडवलामध्ये हा शेळीपालन आपल्याला व्यवस्थितपणे सुरू करता येतो.